हॅलो फ्रेंड, वेलकम टू प्रीतीज किचन माझी खाद्ययात्रा। माझ्या चॅनलवर मी अशाच नवनवीन स्वादिष्ट आणि झणझणीत रेसिपी घेऊन येत असते जे तुम्हाला खूप खूप आवडतात। तुमच्या छान छान कमेंट्समुळे मला नवी रेसिपी बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळत असते। आजची रेसिपी नवीन आहे, चला मग रेसिपीला सुरुवात करूया। पण त्याआधी माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राइब करा आणि नोटिफिकेशन बटन क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन येणाऱ्या रेसिपीचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल। चला मग रेसिपीला सुरुवात करूया। गव्हाच्या पिठापासून बनवा तंदुरी रोटी म्हणजेच बटर गार्लिक नान अगदी सोप्या पद्धतीने। सुरुवातीला परातीमध्ये मी इथे 2 वाटी कणकेचं पीठ घेतलेलं आहे। आपल्याला ही नान गव्हाच्या पिठापासून बनवायची आहे, तर त्यामध्ये मी इथे चवीनुसार मीठ घालते आहे आणि अर्धा चमचा पावडर शुगर, पिठी साखर घालून झालेला आहे। नंतर मी इथे अर्धा चमचा बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा खायचा सोडा आणि अर्धी वाटी दही। तर आता या कणकेमध्ये मी हे सगळं साहित्य मिक्स करून घेणार आहे व्यवस्थित आणि थोडं थोडं पाणी घालून त्याला छान मऊ मळून घेणार आहे आणि त्याला खूप छान अगदी सॉफ्ट असं होण्यासाठी मी इथे 1 चमचा तेल टाकलेला आहे आणि छान त्याला व्यवस्थित एकत्र करून मिक्स करून घेणार आहे आणि फक्त 10 मिनिटं त्याला झाकून ठेवणार आहे। अगदी 10 मिनिटं झाकून झाल्यानंतर त्याला नंतर मी परत एकदा छान असं व्यवस्थित मळून घेणार आहे आणि नान बनवण्यासाठी त्याचे गोळे करून घेणार आहे। तर आपल्याला ओव्हल शेप देण्यासाठी मी त्याला लाटून घेते आहे। तर अशा प्रकारे सगळ्या बाजूने व्यवस्थित लाटून घ्या आणि नानचा परफेक्ट लुक येण्यासाठी त्याला लागणारं साहित्य म्हणजे मी इथे लसूण आणि कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, त्यावरती मी लावून घेणार आहे ती। तर इथे नान लाटून झालेली आहे आणि कोथिंबीर आणि लसूण बारीक चिरलेलं त्याच्यावरती मी लावून घेणार आहे। रेस्टॉरंट सारखा परफेक्ट लुक येण्यासाठी त्यावरती मी इथे कलोंजी सुद्धा लावून घेते आहे आणि ते व्यवस्थित त्या नानला चिकटण्यासाठी मी इथे लाटण्याला थोडंसं कणिक लावून घेते आहे, जेणे की ती व्यवस्थित नानला चिकटल्या जाईल आणि बाहेर पडणार नाही, अशी अलगद मी त्याला दाबून घेणार आहे। आणि इथे महत्वाचं म्हणजे नान ही आपले लोखंडी तव्यावर आपण करणार आहोत, त्याच्यामुळे मागच्या बाजूने छान त्याला व्यवस्थित आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे, म्हणजे तव्यावरती व्यवस्थित चिकटल्या जाईल। इथे महत्वाचं म्हणजे आपण नान करत असताना तवा मी आधीच गरम करून ठेवलेला आहे। तवा छान गरम झालेला आहे आणि ही नान आपण आता त्यावर घालून घेऊया। आपल्याला ही लहान आचेवर आपल्याला ही शेकून घ्यायची आहे। वरच्या बाजूने ती फुगायला सुरुवात होईल आणि वरचा भाग थोडा कोरडा होईल, तेव्हा आपली नान आपल्याला उलट करून घ्यायचं आहे आणि आतल्या बाजूने शेकून घ्यायची आहे। पंजाबी लोकांची नान म्हणजे पोळी आणि ही खूप आवडीने आपण खात असतो रेस्टॉरंटमध्ये, पण सगळीकडे ही मऊ मिळतेच असं नाही। तर आता आपल्याला घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने मऊ आणि लुसलुशीत नान आणि ती पण गव्हाच्या पिठापासून बनवणे अगदी सोपं जाईल। तर अशा रीतीने मी आता बाजू पलटून घेतलेली आहे आणि तव्यावर ही मी नान सगळ्या बाजूने शेकून घेणार आहे। तुम्ही बघत असाल अशा प्रकारे लहान आचेवर मी सगळ्या बाजूने ही नान शेकून घेणार आहे आणि खायला खूप चविष्ट लागते आणि मस्त स्वाद येतो। तुम्ही बघत असाल मस्त ती भाजलेली आहे नान आपली। तर लोखंडी तव्यावर बनवणे अगदी सोपी झालं आणि आता ही नान आपली परफेक्ट भाजून तयार आहे। मी चमच्याच्या सहाय्याने सगळ्या बाजूने त्याला सोडवून घेते, अगदी सहजरित्या ती वरती निघून येईल। तर आपली ही नान बटर गार्लिक नान तयार आहे। त्याला मस्त स्वाद येण्यासाठी आपण त्याच्यावर भरभरून बटर लावून घ्या आणि आवडत्या कुठल्याही भाजीसोबत त्याचा आस्वाद घ्या। तर आता सगळ्या बाजूने बटर लावून झालेलं आहे। परफेक्ट आपली गव्हाच्या पिठापासून बटर गार्लिक नान तयार आहे। तुम्ही सुद्धा नक्की करा आणि मला नक्की सांगा बटर गार्लिक नान तयार आहे। कशी वाटली आजची रेसिपी? आवडली ना? एक नंबर। तुम्ही सुद्धा नक्की करून बघा आणि आवडल्यास लाईक आणि शेअर करा। माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी सोबत। धन्यवाद।